नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पांडू गुरुजी यूट्यूब चॅनल आणि आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत खोकल्या जाण्याच्या उपायाबद्दल. तर मंडळी, पावसामध्ये काही जणांना खोकला होतो आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचे औषधी घेतो. मी असं नाही म्हणून राहिलो की औषधी घेणं वाईट आहे, पण तुमचा जर औषधी घेतल्याने सुद्धा तुमचा खोकला बरा नसेल होत तर हा व्हिडिओ नक्की बघा. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला 10 सोपे आणि घरगुती उपाय सांगणार आहे, ज्याने तुमचा कशा पण प्रकारचा खोकला दूर होईल. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. उपाय नंबर 1. आवळा खोकल्यासाठी खूप फायदेशीर आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतो, ज्यामुळे आपल्या रक्ताचा प्रवाह चांगल्या प्रकारे होतो. आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आवळ्याचा उपयोग केला पाहिजे, कारण यामध्ये तुमच्या शरीरात अँटीऑक्सिडंटची गुणवत्ता वाढतो आणि यामध्ये तुमची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढतो. उपाय नंबर 2. मंडळी, अर्धा चमच शहदामध्ये एक विलायची आणि लिंबाचा रस टाका. मग याचा बरोबर मिश्रण करून घ्या. त्यानंतर याला दिवसामध्ये 2 वेळा किंवा 3 वेळा पिऊन घ्या. हा उपाय खूप फायदेशीर ठरू शकतो. उपाय नंबर 3. लसण पण खूप फायदेशीर आहे. याला तुपामध्ये चांगल्या प्रकारे कांडून घ्या आणि लगेच याला खाऊन घ्या. उपाय नंबर 4. तुम्ही गरम पाण्याचा पण वापर करू शकता. गरम पाणी पिल्याने तुमच्या गळ्यामधला कफ कमी होईल. उपाय नंबर 5. तुम्ही गरम पाण्यामध्ये मीठ टाकून पिऊ शकता. यामुळे तुमच्या गळ्यामधले दुखणं कमी होईल. उपाय नंबर 6. खोकल्यासोबत केव्हा केव्हा मुरूम पण येतो आणि हे रिकामं दुखणं वाढवतो. तर याच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही काळ्या मिरचीला गावरानी तुपामध्ये टाकून घेऊ शकता. यामुळे तुमचा खोकला आणि मुरूम नाहीसा होईल. उपाय नंबर 7. तुम्ही अद्रकच्या रसामध्ये शहद टाकून पिऊ शकता. या उपायाने नक्की तुमचा खोकला दूर होईल. उपाय नंबर 8. अनारचा रससुद्धा खोकल्याला दूर करू शकतो. याच्यामध्ये तुम्ही पपिल्याचा पावडर आणि अद्रक टाकून प्या लागणार. उपाय नंबर 9. तुम्हाला अद्रक आणि मिठाचे फायदे तर माहीतच असेल, तर करायचं काही नाही आहे. फक्त अद्रकचे तुकडे करून त्याला मीठ लावून खायचे आहे. उपाय नंबर 10. तुम्ही दुधामध्ये हळद टाकून पिऊ शकता. अशा दुधामध्ये अँटीऑक्सिडंट असतो, तर खोकल्यासाठी याचा पण वापर तुम्ही करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारचे आहे आपले हे 10 घरगुती उपाय. हे उपाय नक्की तुमचा खोकला बसवेल. तर तुम्हाला हे उपाय व हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.